नमस्कार. दौंड तालुक्यातील बारवस्ती गिरीम या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह व संगीत पसायदान ज्ञानयज्ञ सोहळा दिनांक 9 एप्रिल ते 11 एप्रिल 2022 पर्यंत खानदेश भूषण हरिभक्तपरायण सुरेश महाराज वारके यांचे काल्याचे कीर्तन. वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे संत हृदय सम्राट देहू निवासी श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा 4 चरणाचा काल्याच्या प्रसंगाला अनुसरून असा अभंग असून भगवान कृष्ण परमात्मा गोपाळांसह ज्यावेळेस गवळणीच्या घरी चोरी करतात त्यावेळेस सकाळी उठल्यानंतर त्या गवळणींना घरामध्ये शिरताच काय दिसते याचं दिग्दर्शन करणारा अभंग आहे. अभंगाचं विश्लेषण करण्यापूर्वी एक गोष्टीचा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, आजची कीर्तन सेवा किन निमित्त. तर आपल्या या गिरी 2 किंवा अधिक पदार्थाच्या मिश्रणाला काला म्हणतात, पण त्यात किमान एक पदार्थ तरी पातळ असला पाहिजे. विठाल म्हणून त्या काल्याचे प्रकार मी पाहणारच आहे. काल्याच्या प्रसंगामध्ये कीर्तन काल्याचं आहे आणि काला म्हणजे पगाराचा दिवस, पण आगळा वेगळा पगार. बाकीचा पगार कसा आहे, कोणी नोकरीला असते, कोणी कंपनी सर्वंट, कोणी गव्हर्नमेंट सर्वंट. मग कोणाचे त्याच्या ड्युटीवर 10 दिवस भरतात, कोणाचे 15 दिवस भरतात, कोणाचा अख्खा महिना भरतो. पगाराच्या दिवशी सगळ्यांचं पाकिट सारखं असते का? पगार सगळ्यांचा सारखा असतो का? का सारखा नसतो? कारण आवर पेमेंट इज डिपेंड अपॉन अवर अटेंडन्स. आपले दिवस किती भरले याच्यावर आपलं पेमेंट अवलंबून आहे. पण ही जादू आहे. सप्त्यामध्ये 1 दिवस आला, 2 दिवस आला, 3 दिवस आला, आलाच नाही आणि फक्त काल्याला आला तरी पगार सारखा. विठाला आणि हे दुसरा अर्थ, हे कीर्तन काल्याचे आहे, गोऱ्याचे नाही. 2 देव आहे, एक काला आणि एक गोरा. आता नवमीला एक गोऱ्याचा जन्म पाहिला, हा एक अर्थ आहे. गोऱ्याचे कीर्तन आणि काल्याचे कीर्तन. नवमीला गोऱ्याचे झाले. आज महाराज कुठे चालले? हो, बारवस्तीला. कशासाठी? कीर्तनाला. कोणतं कीर्तन आहे? काल्याचं कीर्तन. मग तुम्हाला आज त्या कीर्तनामध्ये दुसरं बोलता येणार नाही. म्हटलं का नाही? म्हणे त्याची डेफिनेशन आहे. काल्याचे कीर्तन म्हणजे काय? तुकाराम महाराज त्याची व्याख्या सांगतात. काल्याचे कीर्तन म्हणजे चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, देव केले गौरी, गोकुळी केले. मग गोकुळी चरित्र कोणत्या दशेत केलं? भगवान कृष्णाने गोकुळामध्ये ज्या दशेमध्ये, ज्या स्थितीमध्ये, ज्या अवस्थेमध्ये चरित्र केलं त्याच्या 2 अवस्था आहेत. रांगता गोधने दशेमध्ये केलं. पहिली दशा रांगता आणि दुसरी गोधने. मग रांगत असताना कोणतं केलं? रांगत रंगणी चोरी तोलोणी. रांगत असताना कोणतं केलं? रांगत रंगणी चोरी तोलोणी. बरं, कोणत्या गुडघ्याने रांगत होता महाराज?
सुंदर वर्णन केलंय नामदेवरायांनी. तळवी तळहात टेकीत डाव्या गुडघ्यानी रांगत रंगणी रंगनाथ तोम्या देखील असे गवळण जसवंती पैसांगे. आणि गोधने राखीताना कोणतं चरित्र केलं? हो, तर गाई चारताना वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले असं चरित्र आहे. भगवान कृष्णाचं चरित्र आणि भगवान कृष्णाचा अवतार महाराज जर लक्षात घेतलं तर त्याच्या आधी त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचा अवतार झाला. त्यावेळेस बरेच भक्त प्रभू रामचंद्राकडे गेले आणि सांगितलं माझा उद्धार करा. देवाने सांगितलं माफ करा, मी या अवतारात तुमचा उद्धार करू शकत नाही, पण पुढच्या अवतारात मी जरूर उद्धार करेन. तसंच त्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांना एवढे मोठं साह्य महाराज जर सगळ्यात मोलाची कामगिरी जर कोणी केली असेल तर वानर सेनेनं. ते सगळे वानर प्रभुरायांकडे गेले, महाराज आम्ही खूप दमलो, आम्हाला भुका लागल्या, आम्हाला खायला द्या. देवाने सांगितलं तुम्ही काम केलं हे मला कळते, तुम्हाला भुका लागल्या असतील ही कळते, तुम्हाला आता खायला दिलं पाहिजे ही मला कळते, पण माफ करा मी या अवतारात तुम्हाला खायला देऊ शकत नाही, पण पुढच्या पंचवार्षिकला मी जर निवडून आलो तर मात्र तुम्हाला खायला देईल. पण एक आहे, तुम्हाला जर पोटभर खायचं असेल तर मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. याल तरी यार तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. तुम्हाला माझ्या लागे राहावं लागेल. आता खरं सांगा, आंधळ्याने डोळसाच्या लागे राहावं का डोळसाने आंधळ्याच्या लागे राहावं? नाही, तुम्हाला काय वाटतं? आंधळ्याने डोळसाच्या लागे राहावं. समाजामध्ये पण तुम्ही आम्ही आंधळ्याच्या मागे आहे का डोळसाच्या? मोबाईलवर विचार करा. समाजात आपल्याला कळते याचा गुडघ्यात मेंदू आहे, याला कवळीची अक्कल नाही, याला कळत नाही, हा नालायक आहे, तरी आपण कोणाच्या मागे? ज्या दिवशी कळलं तो नालायक आहे याला काही कळत नाही, मग तेव्हा आपले डोळे उघडायला पाहिजे की मला जर कळत नाही तर आपले डोळे उघडले पाहिजे. आपण डोळसाच्या मागे गेलो पाहिजे. लक्षात घ्या महाराज, आम्ही आंधळ्याच्या मागे जातो. देवाने सांगितलं गोपाळांनो तुम्हाला जर खायला पाहिजे असेल, पोटभर पाहिजे असेल तर माझ्या लागे राहावं लागेल, तरच पोटभर मिळेल, अन्यथा मिळणार नाही. कारण या गोकुळातल्या गवळणी उदार अंतःकरणाने आपल्याला खायला देणार नाही. म्हणून गोपाळांनो आजची जी मीटिंग भरवली आहे ही कशासाठी माहिती आहे? देवाने द्वापर युगामध्ये जी मीटिंग भरवली महाराज, ती मीटिंग याच्याकरता भरवली, त्या गोपाळांना आठवण करून दिली महाराज. मागच्या अवताराचं स्मरण करा, मी राम होतो, तुम्ही वानर होते, तुम्हाला मी खायला देऊ शकलो नाही, पण या द्वापार युगामध्ये मी कृष्ण झालो, तुम्ही गोपाळ झाले आणि तुम्हाला खायला देणार आहे. म्हणून आपण एक मंडळ स्थापन केलेलं आहे, श्रीकृष्ण चौर्य प्रसारक मंडळ. चोरी करणारी टीम, आणि चोरी करायचं म्हटलं म्हणजे एकट्याचा खेळ नाही, तिचं टीम वर्क. लक्षात घ्या, कारण टीम वर्क आहे, ते ग्रुप न चोरी करावी लागते. म्हणून मी त्याचा अध्यक्ष आहे, तुम्ही सगळे टीम मेंबर. आणि लक्षात घ्या, आपल्याला एका गवळणीच्या घरी चोरी करायला जायचंय. गोपाळ म्हणू लागले चोरी निषिद्ध कर्म आहे, आम्ही करणार नाही. पण देवाने सांगितलं मी तुमच्या बरोबर आहे, ते निषिद्ध ठरू शकत नाही, कारण देव जोडे तरी करावा अधर्म. विठ्ठल भगवान कृष्ण परमात्म्याचा जो जन्म आहे महाराज, तो चोरी करण्यासाठी आहे. म्हणून तुम्हाला माझ्या बरोबर यावं लागेल. तेव्हा सर्व गोपाळ म्हणू लागले देवा आम्ही तुझ्या बरोबर यायला तयार आहे. पण का रे, जेव्हाही चोर चोरी करण्यासाठी घराच्या बाहेर पडतं तेव्हा ते रिकाम्या हाताने पडत नाही.
कारण चोरी करताना रंगे हात पकडण्याचा जर प्रसंग आला तर त्यांच्याशी 2 हात करायला जवळ हत्यार पाहिजे. बिगर हत्यारानं चोरी करेल. इट इज इम्पॉसिबल विदाउट विपन्स. हत्यार जर नसले महाराज तर अशक्य आहे, शक्य होणारच नाही. मग आम्हाला हत्यार पाहिजे. मग देवाने एक एक हत्यार द्यायला सुरू केलं. हे घ्या खडे. असे खडे दिले महाराज. स्मॉल पीसेस ऑफ स्टोन्स, त्याला खडे दिले. असे खडे दिले. दुसरं हत्यार, हे घ्या काठी, हे घ्या सराटे, ही घ्या माती. आता जास्त हसायला लागले बोलता. देवा काय थट्टा केली. आजपर्यंत आम्ही चोऱ्या जरी केल्या नसल्या पण वर्तमानपत्रामध्ये त्या बातम्या वाचल्या, टीव्ही मध्ये बातम्या बघतो, पण एकदाही असं दिसलं नाही अमुककडे चोरी करताना चोरांना पोलिसांनी रंगे हात पकडलं, मग त्यांच्या जवळचे खडे सराटे माती काठ्या जप्त केल्या. ऐकलं असं? हे हत्यार हे कशासाठी, काय गरज आहे? देवाने सांगितलं ते महत्वाचे. देवा हे खडे कशासाठी? देवाने सांगितलं आपण गवळणीच्या घरी जाऊ. ते मागच्या घरामध्ये ते मडके टांगलेले आणि लाईट गेलेली, अंधार, मडके दिसणार नाही. अंधाराच्या दिशेने ते खडे फेकायचे. ते खडे ते फेकायचे टुवर्ड्स द डार्कनेस. त्या अंधाराकडे अंदाजे जिकडे टच आवाज आला मडके भरलेले आहे, टनकन आवाज आला मडके खाली आहे, कोण सांगेल? खडे. देवा ही काठी कशासाठी? देवाने सांगितलं तुमची हाईट 3.5 फूट आणि त्या गवळणी 6 फूट उंचीच्या. विदाऊट टूल जरी बांधलं मडकं तर 8 फुटावर. तुम्ही 3.5 फुटाचे गोपाळ उड्या मारल्या तरी हात पुरणार नाही. तेव्हा कामाला काय येईल? तुका म्हणे हाती टोका, आधी पुणे नेदी. बर देवा हे सराटे कशासाठी? ही सराटे अशी जादू आहे महाराज, अशी गोखर असतात, 2 काटे, कसंही फेका एक वर. हे सराटे कशासाठी? तेव्हा देवाने सांगितलं आपण चोरी करताना तुम्ही जर गप्पा मारल्या आणि तुमच्या बोलण्याने गवळणी जाग्या झाल्या तर ते आपल्या पाठलाग करतील. तेव्हा त्यांच्या मार्गात ते सराटे टाकायचे, सराटे पसरवायचे, सराटे अंथरायचे. ते सराटे पायामध्ये टुचतील, पोचतील, चुंबकतील, गुंततील. त्यामुळे पाठलाग होणार. साच ऐकतील गवळणी, कवाडे धरतील धावणी, सराटे पसरा त्यांचे अंगणी, पायी चुंबकोनी गुंततील. आता पेंद्या थोडा हुशार होतो. देवा तुम्ही म्हणता त्यांच्या पायात ते काटे टुचतील. समजा त्या गवळणी पायामध्ये वाहना घालून आल्या तर? वाहन शब्द बुडला महाराज. नवीन आता वाहनच कळत नाही. दुसऱ्याचं कशाला सांगू? माझ्याच मुलाने मला विचारलं बाबा वाहन म्हणजे काय? म्हटलं तुला वाहन कुठं सापडलं? नाही म्हणे मराठी बाल भारतीमध्ये म्हण आहे, पायीची वाहन. वाहन म्हणजे काय कळत नाही आताच्या मुलांना. वाहन म्हणजे चप्पल. आफ्टर 15 or 20 years 15-20 वर्षांनी मला कीर्तनात म्हणावं लागेल, समजा त्या गवळणी पायामध्ये उंच टाचेच्या सँडल्स घालून आल्या तर. अजून 15 वर्षांनी म्हणावं लागेल, समजा त्या गवळणी पायामध्ये शूज घालून आल्या तर. उपमानाने सुंदर वर्णन केलेलं आहे महाराज. आणि सर्व चोरीचे नियम शिकवले. हो, चोरीचे नियम. हळूहळू चाला, कोणी कोणाशी. तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू. सगळे नियम सांगितले महाराज. आणि हा बाबा हा साधा बाबा नाही महाराज. हो, हा द्वापार युगातला महाराज. हो, त्रेता युगातला गोरा आणि द्वापार युगातला काला. द्वापार युगात आणि द्वापार युगामध्ये जसा हा बाबा महाराज जन्माला आला आणि तो महिनाही सुंदर होता महाराज. नामदेवरायांना विचारलं हा बाबा कोणत्या महिन्यात जन्माला आला? नामदेवरायांनी उत्तर दिलं पण कोड्यात दिलं. कोड्यात
दशरथे मारिला होता तोची मास वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष. दशरथाने ज्या बाळाला मारलं त्या बाळाचं जे नाव होतं तो महिना. दशरथाने कोणाला मारलं? श्रावण. जुन्या लोकांना कविता होती महाराज. माझे वडील मला सांगायचे. जुन्या लोकांना कविता होती ती गह पाटलांची. अशा या गोपाळामध्ये हा भगवान कृष्ण जसा जन्माला आला आणि या गोपाळांना सोबत घेतलं महाराज. आणि या गोपाळांना सोबत घेऊन एका धडधाकट गवळणीच्या घरामध्ये घुसला. सर्व खाल्लं महाराज. आणि त्या दुधाण्या होत्या त्या सगळ्या उलट्या मारल्या. सकाळी गवळण उठली, घरामध्ये शिरली. तिनं घरामध्ये पाहिलं तर पाहताच क्षणी तिला काय दिसलं? आनंदाचा दिवस आहे मला. आणि मनुष्य जो आहे ना हा आनंद लुटत असतो. आणि आनंद लुटण्या ज्या वेळेस अशी अवस्था होते समजायचं ते परमार्थातली उच्चतम पाहिजे. आणि परमार्थ हा आतलाय महाराज, वरचा नाहीये. प्रपंचामध्ये वरच्याला महत्व आहे. हे माझा बंगला, ही बायको, हे पोरं, ही शेती, ही जमीन, वरच्या रंगाला महत्व आहे. पण परमार्थामध्ये आतल्या रंगाला महत्व. परमार्थामध्ये चालत नाही महाराज, वरवर चालत नाही. देर इज नो इम्पॉर्टन्स फॉर एक्सटर्नल डेकोरेशन. वी शुड बी डेकोरेट इंटरनली. मिठाला आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद कर, मलाही काहीच येत नाही. मला स्वराचा पत्ता नाही. हो, मी आय डिपेंड अपॉन यू. विठाल ती गवळण सकाळी उठली, घरामध्ये गेली. तिनं पाहिलं तिच्या हाताने त्या सगळ्या दुधाण्या भरलेल्या होत्या आणि आता मात्र पालथ्या होत्या. या अर्थी पालथ्या झाल्या आणि ही नासाडी दिसली तेव्हा तिला वाटलं आपल्या घरामध्ये चोरी झाली. बाहेर आली. पूर्वी जुन्या काळात अशी चोरी झाली की वाळ्यात यायचे आणि बोंबा मारायची. चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. ती गवळण बाहेर आली आणि म्हणते चोरी झाली, चोरी झाली. सगळ्या गवळणी जमा झाल्या. का ग काय झालं? म्हणे चोरी झाली. कोणी केली? कुणास ठाऊक. तुला माहितीये? कुणास ठाऊक. पण त्या गवळणीमध्ये एक धडधाकट ढालगतची ढालगस पुढे आली. सांगू मला माहिती आहे ती चोरी कोणी केली. सांग बरं. अभंगाच्या दुसऱ्याच्या म्हणते आजी चोरी नंदाची या पोरे केली. ती गवळण म्हणते मला माहिती आहे ही चोरी. महाराज ज्या वेळेस केस कोर्टात जाते एक वादी असतो आणि दुसरा प्रतिवादी. दोघांचे वकील असतात, एकमेक बाजू मांडत असतात. या गवळणीने बाजू मांडली. म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरे. ही नंदाच्या पोरानं चोरी केली हे मी खरं सांगते. आता कृष्ण पक्षाचा वकील, ती कृष्ण पक्षाची बाजू. का ग तू त्या पोराला पाहिलं का? म्हणे नाही. त्याला धरलं का? नाही. म्हणे धरील तो हातातच येत नाही. हो, हा ब्रह्मविधीचा जनिता तुम्ही याला धरू पाहता तो कैसा येईल हातागे. मग तुम्ही धरलं नाही, तुम्ही पाहिलं नाही, तुम्हाला कोणी सांगितलं नाही, मग असं कोणाच्याही लेकराचं नाव घेणं बरोबर नाही. मग तुम्ही या पोराचंच नाव का घेता? ती म्हणते काही प्रमाण अनुमान प्रमाण आहे. अनुमानावरून. अनुमान का? नाही म्हणे मी गेले त्या चोरी ठिकाणी ती नासाडी झालेली पाहिली. ती नासाडी पाहून माझ्या लक्षात आलं एवढी मोठी नासाडी करणारा चोर या त्रैलोक्यात या नंदाच्या पोराशिवाय असूच शकत नाही. अभंगाचं तिसरं हे त्या पोराचंच नाव तू का घेते? सांगितलं त्याला कारण आहे. त्यावी नहे नाशी नव्हे दुसरिया ऐसी. त्याच्याशिवाय एवढी मोठी नासाडी त्रैलोक्यात कोणीच करू शकत नाही. म्हणती नंदाची या पोरे
आजी चोरी केली खरे. कृष्ण पक्षाचा वकील बाजू म्हणतोय, का ग तू नासाडी झाली म्हणते, ती नासाडी पाहिली का तू? ती म्हणते हो, मी गेले, ते मडके फुटलेले, ते पालथे घातलेले, ते नुकसान झालेलं मी माझ्या डोळ्याने पाहिली, नासाडी किती झाली. मग तो वकील तो म्हणतो महाराज जज साहेबांना, मिलॉर्ड प्लीज नोट दिस पॉइंट. हिने नासाडी पाहिली, ज्या अर्थी ती झालेली नासाडी हिला डोळ्याने दिसली, त्या अर्थी ती चोरी सगुण झाली. जे डोळ्याने दिसते ते सगुण, जे दिसत नाही ते. हे म्हणते मला नासाडी दिसते आहे, म्हणजे चोरी कशी झाली? सगुण झाली. ज्या अर्थी चोरी सगुण झाली त्या अर्थी चोरी करणारा सगुण असला. आणि हे ज्या पोराचं नाव घेता तो निर्गुण आहे. रंग नाही, रूप नाही, नाही बलन छाया, निराकार निर्गुण तुझे रघुराया, मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेला. किंवा अव्यक्त निराकार नाही हा पोरगा निराकार आहे, निर्गुण आहे. मग तो निर्गुण पोरगा सगुण चोरी करेल कसा? याचा अर्थ या पोराने चोरी केलेली नाही. मग तुमची ही गवळण, पुन्हा गवळण पक्ष, तुम्ही म्हणता बरोबर आहे की निर्गुण पोरा सगुण चोरी करणार नाही. पण एक तुम्हाला सांगते, तो पोरगा चोरी करण्यापुरता सगुण झाला असेल, तो प्रतिवादी म्हणतात तो त्याच्या मनाने सगुण कधीच होत नाही. होय भक्ती केला तैसा, त्याला केलं तर होतो, नाहीतर होत नाही. तू म्हणतेस की तो निर्गुण पोरगा चोरी करण्यापुरता सगुण झाला असेल, तो त्याच्या मनाने होत नाही. मग त्याला निर्गुणातला सगुणात आणणारा कोणीतरी असेल. तेव्हा ती गवळण म्हणते त्या मेल्या तुक्याशिवाय हे काम नाही. त्या मेल्या तुक्याने त्या निर्गुणातला पोरगा सगुणात आणला आणि चोरी करायला भाग पाडलं. अभंगाचं शेवट. त्या पोराला तो निर्गुण होता, पण त्याला सगुणात आणण्याचं काम त्या मेल्या तुक्याने केलं. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय त्या गवळणीच्या अनुवादामध्ये मेला शब्द प्रयोग करतात. त्याचं कारण आहे, जगद्गुरु तुकोबारायांना माहिती होतं मनुष्य जीव दशेने मेल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. त्याला जर मिळवायचं असेल, त्याला जर सगुणात आणायचं असेल, तर पहिले जीव दशेने मरावं लागेल. लक्षात घ्या. म्हणून सवे तुकया मेला तिने आगुणा आणला, म्हणती नंदाची पोरे आजी चोरी केली खरे. म्हणजे या ठिकाणी दोन गुन्हेगार आहेत. एक चोरी करणारा चोर जेवढा गुन्हेगार, तेवढा त्या चोराला गावात आणणाराही गुन्हेगार. चोरी करणारा चोर सिद्ध झाला, कोण? देव. ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नाम याचा दातार, पंढरपुरी उभा विठेवर भक्त पुंडलिकासाठी. हा निकाल दिला जजने. त्यावेळेची जज होती मिस्टर जसवंती. जसवंतीनं निकाल दिला, तो चोर ठरला. मग त्या गवळणी म्हणू लागल्या एकटा त्याला शिक्षा नको, त्याला कोणी आणलं गावात? तुकोबारायांना. म्हणून या दोघांना मारलं पाहिजे. आता ऐसे करू दोघा धरोनिया मारू, मग टाकी तिला एक होडी तोंडी लागली ती गोडी. म्हणून सवे तुकया मेला तेने आगुणा आणला, म्हणती नंदाची पोरे आजी चोरी केली खरे. विठोबा. भगवान कृष्ण परमात्म्याच्या कीर्तनामध्ये महाराज जोपर्यंत लीळा आणि त्याच्या खोड्या सांगितल्या जात नाही, तोपर्यंत काल्याच्या कीर्तनाला पूर्णता नाही. भगवान कृष्ण महाराज जन्माला आल्यापासून नवे नवे जन्माच्या आधीपासून त्याने लीला केल्या. महाराज जो मथुरेत जन्माला आला, नंतर त्याला महाराज गोकुळात नेलं. हा 6 दिवसाचा बाळ, पण यानं सगळे दैत्य बुळवून टाकले. महाराज सगळे खलास करून टाकले. अग बग रीता मारिले बालपणी, काग बग रीता मारिले बालपणी, अवघी दैत्य खाणी बुडविली. पहिलंच गिराईक पुतना मावशी मारली. दुसरं गिराईक बाबळ भट मारलं. महाराज जानवे तुटले पंचांग फाटले, धोतर गळाले टिंब टिंब, धोतर सुटलं महाराज.
फजिती केली, असे काही काल्याने त्याने मारून टाकले महाराज. हा जसा जसा मोठा होऊ लागला तसा तसा त्या गवळणीच्या घरी जाऊ लागला आणि गवळणींनाही तो आनंद देऊ लागला. कारण तो सुरुवातीला इतका आकर्षित होता, कृष्ण म्हणजे आकर्षण करणारा, आणि तो त्या गवळणींना इतका आवडू लागला. गवळणींना विचारलं, का ग तो तुला आवडतो? हो आवडतो. किती आवडतो? म्हणजे किती आवडतो विचारू नका, त्याच्याशिवाय दुसरं काहीच आवडत नाही. जीवाची या जीवा, प्रेम भावाची या भावा, तुझ विण केशवा आणून आवडे. देवा तुझ्याशिवाय आणू आवडत नाही. आणू आणू म्हणजे समजतो, आणू केवढा असतो? आणू भारता एवढा, महाराष्ट्र एवढा, पुणे जिल्हा एवढा, 12 वस्ती एवढा. आणू की एवढा मोठा असतो? आणू महाराज दिसत नाही, इतका सूक्ष्म. अकॉर्डिंग टू फिजिक्स मध्ये त्याचं वर्णन आहे, डेफिनेशन ऑफ एन ॲटम. ॲटम म्हणतात त्याला अणू. दी स्मॉलेस्ट अँड स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ एन एलिमेंट इज कॉल्ड एज ॲटम. मूलद्रव्याचा लहानात लहान कण तुझ विण केशवा आणून आवडे, किंवा श्रीरंगा वाचोनी आणून, इतका आवडू लागलं महाराज. एकदा तर भगवान कृष्ण परमात्मा त्या गवळणीला भेटला. का ग मी तुला आवडतो का? तेव्हा ती गवळण म्हणते, हो खरंच आवडतो. कशावरून? माझी शपथ घे. ती म्हणते, तुझी शपथ तू आवडतो. तुझी आण वाहीन गा देवराया, बहु आवडसी जीवा पासोनिया, कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडसी जीवा पासोनिया. पण का रे कृष्णा, माझ्या घरी चालला, आज माझे आई वडील नाही, मी एकटीच आहे, आणि मला एकटीला तुझ्याशिवाय करमणार नाही. तुझ वीण एकली रे कृष्णा न गमे राती, तव तुवा नवल केले वेणू घेऊन हाती. आली त्याची सोय तुझी ओळखिली गती, नवल हे वाल भरे कैसे जोडिले जीवा, दुसरे दुरी ठेले प्रीती केला रे गावा. पारू रे पारू काना झनी करीसी अवघेरू, तू तव हृदयीचा होसी चैतन्य चोरू. बाप रखुमा देवी वरू विठू करी अंगीकारू, नवल हे वाल भरे कैसे जोडिले जीवा, दुसरे दुरी ठेले प्रीती केला रे गावा. एक गवळण घेऊन गेले महाराज घरामध्ये. दरवाजाची कडी आतून बंद केली आणि सांगितलं, आता मला फुगडी खेळायची आहे, कृष्णा तू मोठा हो. तिसी बोले घडोघडी कावडाची लावकळी, खेळे फुगडी कृष्ण लहान गोपी लहान, लहान लहान खेळगडी. कृष्ण परमात्मा मोठा झाला, ती वेळेत तिचा नवरा आला. ही म्हणते, देवा पुन्हा लहान हो. हा म्हणतो, मला लहानाचं मोठं होता येते, पण मोठ्याचं लहान होता येत. ती गया वया करू लागली तेव्हा त्याने उलटा मंत्र म्हटला. मग लहान झाला, त्याला डोळे भरून तिच्या पतीने पाहिलं आणि सांगितलं, बाळ किती सुंदर आहे. कारण त्यालाही वेध लागलं महाराज. पाहिला पाहिला नंदाचा नंबर, तेने वेधी येले, तेने वेधी येले म्हण. तो असा होता महाराज की एक पाहिला पाहिला नंदाचा नंबर, पाहिला पाहिला नंदाचा नंबर, पाहिला पाहिला. सुरुवात इतकी सांभाळावी लागते. सुरुवातीला थोडं चुकलं, हे गणित आहे महाराज कोणत्याही कार्याचं. वेल बिगिनिंग इज हाफ डन. विठाला तेने वेधी येले, तेने वेधी येले म्हण. हो, तुकोबारांच्या भाषेत सांगतो, पाहिलिया वेध लावी बैसे जीवी जडून. आणि असा भगवान कृष्ण त्या गवळणीला आनंद देत होता. पण नंतर नंतर महाराज जसा जसा मोठा झाला तसा तसा त्यांच्या घरी जाऊन त्यांना त्रास देऊ लागला. आणि त्या गवळणी त्रस्त झाल्या आणि त्यांनी विचार केला, सहन करायला काही लिमिट आहे. याच्या खोड्या जास्त झाल्या. आता त्यांनी महिला युनियन केली महाराज आणि लाटणे मोर्चा काढला. हमारी मांगे पुरी करो. गेले नंदाच्या वाड्यात, मैया मैया. ती यशोदा माता बाहेर आली. काय झालं? काय झालं म्हणजे काय? किती सहन करायचं?
यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे का जावे? खरं सांगा काय करायचंय? याने जगणं मुश्किल केलंय. पण काय झालं एकीनं सांगा. एकेकालीन सांगते पती सवे निजले होते मंदिरी हळूच येवनी मुंगूस सोडले दोघांचे ओमदी उडाली त्रिविड त्रिपिटा भारी. का ग तुझी काय कोळी केली? गवळणी सांगती गाराणी रात्री आला चक्रपाणी दही दूध तूप लोणी पोडिली अवघी विरजणी हागेबाई कुणासी आवरेना कोठवर सोसुदिंगा. हजारो गवळणी याच्या विरोधात आहे. त्या अर्थी याला काहीतरी तथ्य असलं पाहिजे. मुलं ज्या वेळेस त्रास देतात तेव्हा आई वडील म्हणतात ही ब्याड शाळेत गेलेली बरी. कधी कधी तर आई वडील म्हणतात त्या मास्तरांनी यांना रविवारी सुद्धा सुट्टी द्यायला नको. अरे कृष्ण हे असं वागणं बरं नाहीये. आम्ही असं ठरवलं. आई काय ठरवलं? उद्यापासून तुला शाळेत जावं लागेल. तेव्हा कृष्ण म्हणतो आई मी शाळेत जायला तयार आहे. पण का ग तू ज्या शाळेमध्ये माझं ऍडमिशन घेतलं त्या प्रिन्सिपल बाईने त्या शोकेस मध्ये नोटीस लिहिलेली होती. आई तू वाचली का? कृष्ण यशोदेला म्हणतो आर यू रीड दी नोटीस? हो. कारण कोणती नोटीस? त्या शोकेस मध्ये त्या प्रिन्सिपल बाईने नोटीस लावली होती. अरे सांग ना कृष्णा काय नोटीस होती? अगं तुला माहिती नाही? मी वाचली ती नोटीस. काय होती? अगं असं लिहिलेलं होतं विदाऊट युनिफॉर्म नो अलाउड इन दिस स्कूल. गणवेशाशिवाय शाळेत बसू दिले जाणार नाही. तू म्हणते उद्यापासून शाळेत जा. मी शाळेत जायला तयार आहे पण मला गणवेश पाहिजे. प्लीज ब्रिंग माय युनिफॉर्म. मग यशोदा मातेने घरातून युनिफॉर्म काढला आणि त्याला चढवला. तो कोणता युनिफॉर्म होता? खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी. काय सुंदर मा. कोणता युनिफॉर्म? खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी सारी तसे धेनू सावळा जगजेठी राधे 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 मुकुंद मुरारी वाजवी तो पावा तो श्रीहरी एका जनार्दनी रासमंडळ रचिले जिकडे पाहावे तिकडे अवघे ब्रह्मची कोंदिले विठाला. आणि तो युनिफॉर्म घातला महाराज इनशर्ट केली आणि मोठ्या शायनिंग मध्ये निघाला. कुठे निघाला? शाळेत. गोधने चारावया जातो शारंग पाणी. गायी घेऊन महाराज गोपाळांना सोबतीला घेतलेला आहे आणि गायी चारण्यासाठी गेलेला आहे. इकडे गोपाळांच्या सोबत भगवान परमात्मा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खेळ खेळताय. आणि जो गरीब गोपाळ होता तो बोलायला थोडा तोत्रा होता. बोबड्या त्याला सांगितलं तू गायी चार. बोबड्या गायी चारतोय आणि बाकीचे गोपाळ हे वेगवेगळे खेळ खेळताय. हमामा घुमरी हुतुतू पूर्वी खेळ होता महाराज. हुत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 ु तो खेळ जिवंत आहे पण नाव बदललं. पहिले होतं हुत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 ु. एकदा बंदुकीच्या गोळी सारखा सुटला. एक तर मरेल नाही तर मारेल. पण तो खेळ आता कसा आला? पहिले होता हुतुतुतुतुतु. आता कबड्डी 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 कबड्डी. शब्द बदलले. अजून एक खेळ होता महाराज तो विटी दांडूचा. हे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळू लागले आणि त्या बोबड्याचं लक्ष गेलं. श्रीमंताच्या पोराबरोबर खेळ खेळायचे आणि मी गरीब म्हणून मला गायी राखायच्या. तो परत आला. कुतना कुतना कुतना. यांना म्हटलं काही साप चावला की काय? काय रे काय झालं? कुतना थंबालले थंबाल आपल्या गाई मी जातो आमच्या घलासी भाई. अरे झालं काय? तुम्ही थोलल्या पातलाचे लेख मी त्यात लागली व एक मला मनसी जाई गाई राख किती धावू रे काटा लागला पायी. कृष्णा थंबाल रे थंबाल आपल्या गाई कालचा खलवसलई बोल झाला
तुम्ही मोठे म्हणून लई घेतला मी गरीब म्हणून मला थोडा दिला कुठनं थमाल रे थमाल वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले महाराज सूर्य माथ्यावर आला आणि सगळे गोपाळ म्हणले देवा अरे किती खेळायचं काही खेळायला लिमिट आहे की नाही आम्ही खेळून खेळून दमलो अरे सूर्य माथ्यावर आला चला वळू गाई बैसू जे उई केठाई बहु केली वणवण पाय पिटी झाला असेल खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख आम्हाला लागली भूक काय काल्याच्या कीर्तनाचे सुख आणि महाराज अरे देवा सूर्य माथ्यावर आला अरे वेळ झाली देवाने सांगितलं कशाची वेळ झाली झाली आता वेळ म्हणती आणाशी दोया वेळ झालं महाराज सगळे या हो आणि सगळ्या गोपाळांना महाराज त्यांच्या अधिकारानुसार बसवलं महाराज कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी स्वतंत्र आणि त्यांची जी सिटिंग अरेंजमेंट आहे बैठक व्यवस्था कशी केली महाराज सर्क्युलर हो अशी वर्तुळाकार पहिली रांग दुसरी रांग तिसरी रांग असे गोपाळ गोल बसवले आणि त्या गोलाकारामध्ये सेंटरच्या जागी हा भगवान परमात्मा उभा आहे आणि कसा उभा आहे लोणचं हातात आहे बोटांमध्ये फळ लोंबकळत आहे आणि त्या गोपाळांना डायलॉग मारून त्या गोपाळांशी विनोद करून त्या गोपाळांना जोक सांगून त्यांना हसवतोय त्याचं वर्णन दशम स्कंदामध्ये शुकाचार्य सुंदर करतात आहे महाराज तो कसा उभा आहे इतका आवडू लागला महाराज एकदा तर भगवान कृष्ण परमात्मा त्या गवळणीला भेटला का ग मी तुला आवडतो का तेव्हा ती गवळण म्हणते हो खरंच आवडतो कशावरून माझी शपथ घे ती म्हणते तुझी शपथ तू आवडतो तुझी आनंद मला एकटीला तुझ्याशिवाय करमणार नाही आदित्य